शहरातील मोती तलावात एका व्यक्तीने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली। ही व्यक्ती सावंतवाडी शहरातील सालईवाडा येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळते। राजवाड्यासमोरील तलावाजवळ ही घटना घडली असून घटनेची माहिती मिळताच परिसरात नागरिकांनी गर्दी केली। दरम्यान सावंतवाडी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले। रात्री उशिरापासून तलावातील शोध मोहीम सुरूच आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।